हे गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी हा लुक क्रिएट केलेला आहे. हा वन ब्रँड ट्युटोरियल आहे, बट माझ्याकडे खूप जास्त प्रोडक्ट्स नाही आहेत त्या ब्रँडचे, आणि तो ब्रँड आहे मॅक. सो माझ्याकडे मॅकचे जास्त प्रोडक्ट्स नाही आहेत, जेवढे आहेत त्याच्यातनं मी हा लुक क्रिएट केलेला आहे. आणि हा खूप असा सिम्पलसा लुक आहे, जास्त काही केलेलं नाही आहे याच्यामध्ये. तर या, तुम्हाला जर हा लुक आवडला असेल व्हिडिओ फुल पहा आणि मला नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. बाय. ओके गाईज, सो मी इथे मॅकचा सेटिंग स्प्रे यूज केलेला आहे फिक्स प्लस प्रायमरसाठी. नंतर मी इथे फाउंडेशनसाठी स्टुडिओ फिक्स मॅक लिक्विड फाउंडेशन घेतलं. माझा शेड NC25 आहे. सो मी इथे डॉट डॉट करून सगळीकडे फाउंडेशन लावून घेणार आहे ब्रशनी. तो मी इथे माझं फाउंडेशन सेट करण्यासाठी मॅक स्टुडिओ फिक्स कॉम्पॅक्ट घेतले. फाउंडेशन कॉम्पॅक्ट घेतले. हे माझं शेड आहे NC25. तर मी ते आईस पण सेट करून घेतलेले आहे. आणि माझ्याकडे गाईज आयशॅडोसाठी मॅकचा आयशॅडो नाही आहे, सो मी ते लिपस्टिक यूज केलेलं आहे मॅकची. आणि हे शेड आहे सोर शेड आहे हा 650. इकडे मी नंतर क्लीन ब्रशनी हे आयशॅडो नीट ब्लेंड करून घेणार आहे. पहिले मी इथे फिंगर्सनी लावून घेतलेलं आहे आणि मग नंतर ब्रशनी ब्लेंड केलेलं आहे. आणि मी थोडीशी कॉम्पॅक्ट घेऊन ना थोडीशी क्रीजमध्ये लावली आहे, सो दॅट तिकडे ऑइली ते लीड्स ऑइली नाही दिसणार. मी इथे मॅक्सचं काजळ घेतलेलं आहे आणि मी हे ॲज लायनर म्हणून वापरते. मी हे स्मच करून घेतलेलं आहे आणि मी नंतर हेच काजळ खाली पण हाफ वॉटर लाईनला लावणार आहे, फुल नाही लावणार आहे, हाफच लावणार आहे. आणि ते थोडंसं ब्लिंक करणार आहे पुढे, तुम्ही बघू शकता. सो मी इथे मॅकची वॉल लिपस्टिक घेतली कॉन्टोरसाठी. थोडंसं मी कॉन्टोरिंग करणार आहे आणि नंतर मी ते थोडं ब्लेंड करणार आहे. मी इथे सोर लिपस्टिक घेतलेली आहे ब्लशसाठी. थोडीशी मी डायरेक्ट लावते आणि ती ब्लेंड करणार आहे.
आणि आता मी पुढे मॅकचं स्ट्रोक क्रीम घेतले हायलायटर म्हणून. बघू शकता आणि खूप मस्त नॅचरल ग्लो येतो आणि खूप छान हायलायटर आहे. हे ॲज बेस पण तुम्ही वापरू शकता, बट हायलायटर म्हणून वापरते. सो मी लिपस्टिक इथे मॅटचीच लावलेली आहे, स्टोअर लिपस्टिक. स्टोअर हा शेड आहे, ब्रिटिश. हा कम्प्लिटली मॅट नाही आहे, डेमी मॅट आहे. मी इथे सेटिंग स्प्रेने सेट केलेलं आहे. सो या गाईज, अशा प्रकारे हा लुक रेडी झालेला आहे. आय होप तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तिथे ना नोटिफिकेशन बेल आहे ती नक्की क्लिक करा, सो दॅट मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला नोटिफाईड होईल. सो बाय.